राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा मी आज माटणे मतदारसंघातून जिल्हा परिषदचा फॉर्म भरलेला आहे. प्रथम बघायला गेलं तर जो सुरेशभाई दळवीने माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे, प्रदेश आपले शशिकांत शिंदे साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवला आहे. अमित सामंत आणि अर्चना खारे परब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आज जी मला संधी मिळाली आहे त्या संधीचं सोनं करेन आणि माझ्या बाबतीत जे काही माघार घेण्याचे काही लोकांचे विचार असतील तर तसं विचार न करता जनतेच्या हितासाठी आणि जनतेला सोबत घेऊन जनकल्याणासाठी आणि जनतेच्या हितासाठी जे निर्णय असतील त्याप्रमाणेच मी काम करत राहीन असा विश्वास देतो. आणि सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद की त्यांनी मला ही संधी दिली. या संधीचं ह्या माटणे मतदारसंघामध्ये पूर्णपणे विकसनशील भाग माझा कसा राहील ह्या हिशोबाने मी माझे प्रयत्न चालू ठेवेन. बघा, पक्ष तर असतीलच किंवा विरोधक जरी किती असले तरी आपले नेतृत्व आणि आपली विचारधारा ही त्यांच्या पलीकडे जाऊन काम करण्याची आहे. जनतेचा कौल माझ्या बाजूने आहे आणि जनतेचा पूर्ण विश्वास माझ्यावर असल्यामुळे बऱ्यापैकी जनतेने साथ दिलेली आहे मला. आणि जनतेच्या आधारात जनतेनं जो दिलेला सपोर्ट आहे त्या सपोर्टमुळेच मी आज इथपर्यंत पाऊल उचललेलं आहे.